Hello everybody, I'm Professor Dhanaji Arya, once again before you in the series of the tenses, my dear friends. So once again I welcome all of you on Dhanaji Arya YouTube channel. Subscribe now and press the bell icon. Never miss an update. My dear friends, we discussed about the structures of simple present tense in last video. Yes, and now we are going to discuss about the uses, where to use simple present tense or how to use simple present tense in everyday language. Let me repeat, my dear friends, how to use simple present tense in our everyday language. आपल्या रोजच्या भाषेमध्ये सिंपल प्रेझेंट टेन्सचा नेमका कुठे उपयोग होतो किंवा सिंपल प्रेझेंट टेन्स आपण कसा वापरला पाहिजे. Yes, my dear friends. So already we talked about the structures. In simple present tense we use verb for first form, and when that verb is used after the third person singular number subject we add yes and es, and while making the negatives and the questions we use two helping verbs, do and does. Already we discussed in last video. If you want to once again see that video, check it in I button, my dear friends. So now just we are going to focus on the uses. So when we discuss about the uses of simple present tense, very first use, what is? Simple present tense is used to express routine, habitual or repeated action. Let me repeat, my dear friends. Routine, habitual or repeated action म्हणजेच सतत होणारी क्रिया, नियमित होणारी क्रिया किंवा सवयीची दररोज होणारी जी कोणती आपली क्रिया असते ती क्रिया व्यक्त करण्यासाठी आपण सिंपल प्रेझेंट टेन्सचा उपयोग करतो, म्हणजेच क्रियापदाच्या पहिल्या फॉर्मचा उपयोग करतोय. लेट मी रिपीट, माय डिअर फ्रेंड्स, जेव्हा केव्हा रिपीटेड ऍक्शन्स बद्दल आपण बोलतोय, ज्या सतत होणाऱ्या, नियमित होणाऱ्या, काही ठराविक अंतराने, ठराविक वेळाने रिपीट होणाऱ्या ज्या काही क्रिया आहेत अशा क्रिया सांगण्यासाठी सिंपल प्रेझेंट टेन्सचा उपयोग करतोय, म्हणजेच क्रियापदाच्या पहिल्या फॉर्मचा आपण उपयोग करतोय. येस, मीन्स व्हॉट आर द टाइम वर्ड्स फॉर दिस देन? I already told you all the verbs are controlled by the time. So what sort of the time words we use in simple present tense? नेमके simple present tense मध्ये नक्की time words कुठले वापरले जातात? Yes, for example, we can use every day, नियमित, रोज, every Sunday, because once we say that every day or every Sunday, ही क्रिया प्रत्येक संडेला रिपीट होतीये, प्रत्येक दिवशी ती रिपीट होतीये. एव्हरी नाइट, प्रत्येक रात्री ती रिपीट होतीये. मीन्स व्हॉट? रिपीटेड ऍक्शन देयर. इफ आई से दैट ऑफन, नेहमी, यूजुअली, बहुधा, ऑलवेज, नेहमी, सतत, जनरली, बहुतेक करून, सर्वसाधारणपणे, समटाइम्स, कधी कधी, म्हणजे ही सुद्धा रिपीटेड आहे. समटाइम्स आहे पण ही सुद्धा रिपीटेड आहे. Then sometimes we speak like occasionally. Occasionally म्हणजे प्रसंगानुरूप आपण असं म्हणतोय. कधी कधी आपण असं म्हणतोय seldom. SELDOM, seldom, फार क्वचित, राईट? आणि आपण असं म्हणत असतो never, कधीच नाहीये. तर अशा पद्धतीचे टाइम वर्ड्स आपण सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये ती क्रिया व्यक्त करण्यासाठी आपण करत असतो. मित्रांनो, जेव्हा जेव्हा रोजच्या क्रिया, नेहमीच्या क्रिया, आपल्या सवयीच्या असणाऱ्या क्रिया, काही ठराविक अंतराने, वेळाने रिपीट होणाऱ्या क्रिया आपल्याला व्यक्त करायच्या असतील तर आपण क्रियापदाचा पहिला फॉर्म वापरूया. म्हणजे जे क्रियापद आहे, जे त्या क्रियेला इंग्रजीमध्ये नाव आहे ते नाव जशाच तसं आपण वापरूया, ती क्रिया जशाची तशी आपण वापरूया. फक्त एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवावी लागेल आणि ती म्हणजे जेव्हा केव्हा ती क्रिया ही, शी, इट, रोहित अशा थर्ड पर्सन सिंग्युलरच्या समोर येईल तेव्हा मात्र त्या क्रियेला एस किंवा ईएस प्रत्यय लावावा लागेल. मित्रांनो,
जेव्हा जेव्हा आपण विचारतोय अरे तू कुठे राहतोस, वेअर डू यू लिव्ह, ही नेहमीच्या क्रियेबद्दल बोलतोय. आपण विचारतोय तू किती वाजता ब्रेकफास्ट घेतो, ऍट व्हॉट टाइम और व्हेन डू यू टेक ब्रेकफास्ट, व्हेन डू यू टेक ब्रेकफास्ट. असं का म्हणतोय आपण, सिंपल प्रेझेंट काय इथे वापरला, त्याचं कारण आहे आपण रोजची वेळ विचारतोय. राईट, आपण असं विचारतोय व्हेन डू यू गेट अप इन द मॉर्निंग, सकाळी तू किती वाजता उठतो. तर अशा पद्धतीने जी कोणती क्रिया रिपीटेड असते, डू यू टेक ब्रेकफास्ट इन द मॉर्निंग, सकाळी तू ब्रेकफास्ट घेतोस का, येस I take my breakfast. I take my breakfast at 8 o'clock. I take my breakfast at 8 o'clock in the morning. At 8 o'clock. ही माझी रोजची वेळ आहे मित्रांनो, म्हणून मी आय टेक म्हणतोय. आय टेक. जर मी त्याच्याबद्दल बोलत असेल, दुसऱ्याबद्दल बोलत असेल, माझ्या मित्राबद्दल बोलत असेल, तर मी वापरतोय ही. टेक नाही म्हणता येणार, तर इथे मला म्हणावं लागेल ही टेक्स हिज ब्रेकफास्ट. का, ही च्या समोर वापरलाय. तर अशा पद्धतीने ज्या कोणत्या क्रिया रिपीटेड असतील त्या क्रियांच्या समोर आपण सिंपल प्रेझेंट टेन्सचा उपयोग करूया. आणि हो, तशाच पद्धतीने जिथे जिथे आपल्याला युनिव्हर्सल ट्रुथ बद्दल बोलायचंय, मीन्स त्रिकालाबाधित सत्य बोलायचंय की ज्यामध्ये बदलच होत नाहीये, असं जेव्हा आपल्याला बोलायचं असेल किंवा व्यक्त व्हायचं असेल, तिथे सुद्धा आपण क्रियापदाचा फर्स्ट फॉर्मच वापरतोय. त्या ठिकाणी सुद्धा आपण क्रियापदाचा फर्स्ट फॉर्मच वापरतोय. फॉर एक्झाम्पल, द अर्थ मूव्स अराउंड द सन. द अर्थ मूव्स अराउंड द सन. पृथ्वी सूर्याभोवती फिरते. दिस इज अ युनिव्हर्सल ट्रूथ. हे न बदलणार आहे. वॉटर बॉइल्स ऍट 100 डिग्री सेल्सिअस. वॉटर बॉइल्स ऍट 100 डिग्री सेल्सिअस. पाणी 100 डिग्री सेल्सिअसला उकळतं. व्हॉट इज दिस? This is a universal truth, my dear friend. The sun rises in the east and sets in the west. The sun rises in the east and sets in the west. सूर्य पूर्वेला उगवतोय आणि पश्चिमेला मावळतोय. So what is this? This is universal truth, my dear friends, you know. And after this universal truth, whenever we are going to talk about some facts which exist, you know, at the time of speaking. Let me repeat. The facts which exist at the time of speaking. बोलत असतानाच्या क्षणी जे काही फॅक्ट एक्झिस्ट असतात त्यांच्याबद्दल सुद्धा आपण सिंपल प्रेझेंट टेन्स वापरतोय. फॉर एक्झाम्पल, शुगर कॉस्ट, you know, rupees 40 per kg. Sugar cost rupees 40 per kg. Means what? This is a fact, you know that. I leave for Delhi tomorrow. I leave for Delhi tomorrow. जरी ही क्रिया उद्याची असली तरी तो फॅक्ट आहे. So in such situations, just we are going to speak or we are going to use simple present tense, my dear friends, you know. Sometimes when we are going to talk about some exclamatory sentences by using here and there, जेव्हा जेव्हा आपण काही वाक्यांमध्ये हेअर आणि देअरचा वापर करून काही एक्सक्लेमेटरी सेंटेन्सेस आपण व्यक्त करतोय, त्या ठिकाणी सुद्धा आपण क्रियापदाच्या पहिल्याच फॉर्मचा उपयोग करतोय, म्हणजेच सिंपल प्रेझेंट टेन्सचा उपयोग करतोय. फॉर एक्झाम्पल, हिअर कम्स द ट्रेन. हिअर ही गोज. देअर ही गोज. देअर गोज द बेल. ही सगळी वाक्य जर आपण बघितली तर हेअर आणि देअर न वापरतोय आणि या ठिकाणी आपण सिंपल प्रेझेंट टेन्सचा उपयोग करतोय, माय डिअर फ्रेंड्स. सो इन दिस वे, व्हेन वी आर गोइंग टू स्पीक अबाउट रुटीन, रिपीटेड ऍक्शन, रेग्युलर ऍक्शन, देन युनिव्हर्सल ट्रुथ, त्रिकालाबाधित सत्य, किंवा जे काही फॅक्ट्स आपण बोलतोय की जे बोलत असतानाच्या क्षणी आत्ता एक्झिस्ट आहेत, किंवा आपण जेव्हा जेव्हा एक्सक्लेमेटरी सेंटेन्सेस मध्ये बोलतोय तेव्हा तेव्हा हेअर अँड देअरचा आपण वापर करतोय, तेथे आपण सिंपल प्रेझेंट टेन्सचा उपयोग करतोय. जेव्हा आपण शेड्यूल व्यक्त करतोय, शेड्यूल बद्दल बोलतोय, द ट्रेन अराइव्स ऍट 6 o'clock and departs at 6:10. शेड्यूल बद्दल बोलतोय. माय क्लास स्टार्ट्स ऍट 9 o'clock, ends at 9:45. शेड्यूल बद्दल बोलतोय.
Our college starts at 9 o'clock, ends at 5 o'clock. This is a schedule, my dear friend. म्हणून जेव्हा जेव्हा आपण एखादा शेड्यूल सांगत असतो, एका विशिष्ट वेळेबद्दल आपण बोलत असतो, त्यावेळेस सुद्धा आपण सिंपल प्रेझेंट टेन्सचा उपयोग करत असतो मित्रांनो. इन दिस वे आणखी जिथे जिथे ज्या वाक्यामध्ये आपल्याला ऑर्डर्स द्यायच्या असतील, ज्या वाक्यामध्ये म्हणजेच ते वाक्य इम्पेरेटिव्ह सेंटेन्सेस असतात, मराठीमध्ये आपण त्यांना आज्ञार्थी वाक्य म्हणतो, अशा वाक्यांमध्ये सुद्धा फक्त आपण क्रियापदाचा उपयोग करत असतो. वाक्याच्या सुरुवातीला म्हणजे वाक्याची सुरुवातच क्रियापदाने होते अशी वाक्य सुद्धा आपण सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये वापरत असतो. फॉर एक्झाम्पल, गेट आउट. फॉर एक्झाम्पल, सिट डाऊन. फॉर एक्झाम्पल, स्टँड अप. फॉर एक्झाम्पल, स्टार्ट. फॉर एक्झाम्पल, रन फास्ट. लवकर पळ, थोडासा फास्ट पळ, सुरुवात कर. हे असे जेव्हा आज्ञार्थी वाक्य आपण बोलतोय, या ठिकाणी सुद्धा वाक्याची सुरुवात ही क्रियापदाच्या पहिल्या रूपाने होते, म्हणजेच या ठिकाणी आपण सिंपल प्रेझेंट टेन्स वापरतोय. सो इन दिस वे माय डिअर फ्रेंड्स, अशा या ठिकाणी म्हणजे 5-6 ठिकाणी आपण या सिंपल प्रेझेंट टेन्सचा रोजच्या बोलण्यामध्ये आपण उपयोग करत असतो. ते म्हणजे रिपीटेड ऍक्शन, दॅट इज हॅबिच्युअल, किंवा रुटीन ऍक्शन असेल. रोजची आपली जी काही क्रिया एका ठराविक वेळेला आपण करत असतो, ती क्रिया सांगण्यासाठी किंवा एका ठराविक अंतराने म्हणजे ऑफन, युजली, ऑलवेज, जनरली, समटाइम्स, ऑकेजनली, शेल्डम अशा शब्दांचा वापर करून, नेव्हर अशा शब्दांचा वापर करून जेव्हा आपल्याला बोलायचं असतं, तेव्हा आपण सिंपल प्रेझेंट टेन्सचाच उपयोग करतोय. दुसरी, जेव्हा जेव्हा आपण युनिव्हर्सल ट्रूथ बोलतोय, त्रिकालाबाधित सत्य बोलतोय, सिंपल प्रेझेंट टेन्स बोलतोय. हिअर आणि देअरचा उपयोग करून एक्सक्लेमेटरी सेंटेन्स वापरतोय, किंवा फॅक्ट्स की जे आत्ता एक्झिस्ट आहेत त्याच्याबद्दल बोलतोय, किंवा आपण शेड्यूल बद्दल बोलतोय, किंवा आपण आज्ञार्थी वाक्य बोलतोय. या सर्व सिच्युएशन मध्ये मित्रांनो आपण सिंपल प्रेझेंट टेन्सचा उपयोग करतोय, म्हणजेच क्रियापदाच्या पहिल्या फॉर्मचा उपयोग करतोय. म्हणजेच निगेटिव्ह वाक्य करत असताना डोंट, आय, वी, यू अशा सब्जेक्टच्या समोर डोंट वापरतोय. ही, सी, इट, रोहित या सब्जेक्टच्या समोर आपण डझंट वापरतोय. प्रश्न करत असताना डू आणि डझ न प्रश्न करतोय, डू यू म्हणतोय, डझ ही किंवा डझ शी म्हणतोय. डब्ल्यूएच क्वेश्चन करत असताना आपण व्हॉट डू यू डू असं म्हणतोय, किंवा व्हॉट डझ ही डू असं म्हणतोय. अशा पद्धतीने आपण या सिंपल प्रेझेंट टेन्सचा उपयोग आपल्या रोजच्या बोलण्यात करत असतो. आय एम शुअर दॅट यू पीपल माइट हॅव अंडरस्टूड what is the exact use of this simple present tense. And yes, my dear friends, thank you for patient listening. In next video, we are going to discuss about present continuous tense, my dear friend. So thank you once again.